काय पुष्पाचे हे की त्यामुळे आमची कुस्तार भावताई रेडे आपण त्या आता लोकांनी त्याची रेडे मानव झाला तर एक पाडी इथे आपण होते लावळ वगैरे माहिती दिसती पण किती बाबा वरा वरा दिला दोन हजार घेईन जोडा घेईन जोडा घेईन बोता वेळा मुली दोन हजार कुस्तार ते घेऊता भाई ते घेऊता देवरा